आज आपण शेवग्याच्या शेंगांचं वरण बनवणार आहोत। तर काही ठिकाणी याला शेवगा म्हणतात, तर काही ठिकाणी याला शेकटाच्या शेंगा सुद्धा म्हणतात। तर त्यासाठी मी इथे 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण तुरीची डाळ कुकरला शिजवून घेणार आहोत, तर ती अगोदर आपण धुवून घेऊया। तुरीची डाळ आपण इथे 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। आता आपण त्यामध्ये 1 ग्लासभर पाणी ॲड करणार आहोत आणि त्यामध्ये आपण अर्धा चमचाभर तेल टाकणार आहोत। तेल टाकल्याने काय होते, डाळ वरती येत नाही आणि व्यवस्थित शिजते, त्यामुळे आपण हे तेल यामध्ये टाकलेलं आहे। आता आपण ही कुकरमध्ये ठेवून घेऊया आणि 4 शिट्ट्या याच्या काढून घेऊया। जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण शेंगा कट करून ह्या उकडून घेणार आहोत। तर शेंगा कशा कट करायच्या त्या बघून घेऊया। तर ही बाजूची टोक असते ना, ती आपल्याला कट करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि हे काढून घ्यायचे आहेत। ह्या त्याच्या शिरा असतात, जाडसर असतात, त्यामुळे आपण ह्या कट केलेल्या आहेत। या पद्धतीने हे कट करून झालं की ह्या असं काढून घ्यायचं आहे आणि हे थोड्याशा वरच्या शिरा आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला। याच पद्धतीने आपण ह्या शेंगा कट करून घेणार आहोत। या पद्धतीनेच आपण आता सर्व शेंगा कट करून घेऊया। इथे सर्व शेंगा कट करून झालेल्या आहेत। ह्या मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतलेल्या आहेत। तर आता आपण त्यामध्ये पाणी टाकूया। साधारणतः 1.5 ते 2 ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण का शेंगा शिजायला लागतील म्हणून मी इथे थोडं जास्तीचं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे। आता आपण ह्या गॅसवरती ठेवून घेऊया। आता आपण या शेंगा पूर्णपणे शिजवून घेऊया। इथे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत। तर इथे मी आपला चिमटा जो आहे ना तो घेतलेला आहे, त्याने प्रेस करून बघायचं, इझिली तुटली जाते, म्हणजे इथे आपली शेंग शिजलेली आहे। आता गॅस बंद करून घेऊया आणि हे थोडा थंड करून घेऊया। शेंगा इथे आपल्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत, तर आपण त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घेणार आहोत। याच पद्धतीने आपल्याला सर्व आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत। इथे आपल्या शेंगांमधल्या आतल्या बिया काढून झालेल्या आहेत आणि डाळ सुद्धा शिजलेली आहे। आता आपल्याला फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। 2 चिमूटभर हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर घेतलेली आहे। तर गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतलेलं आहे। तर तेल सुद्धा गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊया। लसूण, आपल्याला गॅस स्लो करून घ्यायचा आहे आणि लसूण थोडासा गोल्डन ब्राउन होईपर्यंत परतायचा आहे। लसूण इथे छान परतून झालेला आहे। थोडासा परतला की वास छान येतो, त्यामुळे आपण हा थोडासा हलकासा गोल्डन ब्राउन करून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि अर्धा चमचाभर लाल तिखट। आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली ती यावरती टाकून घेऊया। थोडंसं पाणी टाकूया, त्यामध्ये मिक्स करून घेऊया। आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आपण ज्या शेंगा उकडून घेतलेल्या त्या सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आता याला छान आपण उकळवून घेणार आहोत। इथे आपलं वरण छान उकळलेलं आहे। तर आता आपण याचा गॅस बंद करून घेऊया व याची प्लेटिंग करून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपलं शेवग्याच्या शेंगांचं वरण तयार झालेलं आहे। अशा प्रकारे जर का तुम्ही वरण बनवलेलं असेल तर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज लागणार नाही। तर हे वरण तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत चुरून सुद्धा खाऊ शकता। त्यासोबत हे अगदी अप्रतिम लागतं। तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।